Good afternoon, training. Today we discuss the syllabus of second semester. In that we covered the operating system, Linux operating system. In that we covered the Linux file system. Then what is the commands in Linux? That is file permission command, filter command, VI editor, and file structure in Linux. And also we covered the shell scripting. Then we started this topic, that is printer and plotter. In that we started the what is the types of printer. In that we discuss the dot matrix printer, laser printer, inkjet printer and thermal printer. याच्यानंतरचा आपण सिलेबस कव्हर करायचं राहिला. त्यामध्ये आपल्याला वर्किंग प्रिन्सिपल ऑफ ईच प्रिंटर, रिफिलिंग प्रोसेस अँड प्रोसिजर ऑफ ईच प्रिंटर, टाईप्स हे आपले पाहायचे राहिलेले. त्यानंतर प्रिंटर टेस्टिंग अँड प्रिंटर हेडर रिप्लेसमेंट ऑफ ईच प्रिंटर टाईप्स हे देखील आपलं पाहायचं राहिलेलं आहे. त्यानंतर वर्किंग प्रिन्सिपल ऑफ प्लॉटर्स हे पण आपण पाहिलेलं नाही. ते आपण ज्यावेळेस कॉलेज चालू होईल ॲक्च्युअल त्यावेळेस आपण पाहू, कारण ते ॲनिमेशन व्हिडिओनी जास्त क्लिअर होईल असं मला सांगणं पॉसिबल नाही. हा टॉपिक आपण नंतर कवर करू. त्यानंतर स्कॅनर अँड मल्टीफंक्शन डिव्हायसेस, यामध्ये आपल्याला स्कॅनर अँड बारकोड स्कॅनर हे दोन टाईप्स पाहिजे. त्यानंतर वर्किंग प्रिन्सिपल ऑफ मल्टीफंक्शन प्रिंटर हे आपल्याला स्कॅनर आणि प्लॉटरमध्ये स्कॅनर अँड MFD ह्या टॉपिकमध्ये पाहिजे. त्यानंतर आपला ॲक्च्युअल नेटवर्किंग हा टॉपिक चालू होतो. ह्या 3 चॅप्टरनंतर आपला ॲक्च्युअल नेटवर्किंग हा टॉपिक चालू होतो. त्यामध्ये फर्स्ट आपल्याला पाहिजे आहे नेटवर्क कंपोनंट्स. व्हॉट इज नेटवर्क कंपोनंट्स? इन दॅट वी हॅव टू स्टडी द ॲडव्हांटेजेस ऑफ नेटवर्किंग. व्हॉट इज द ॲडव्हांटेजेस ऑफ नेटवर्किंग? देन व्हॉट इज अ peer to peer and client server network. Then we have to study the network topology. In that we have to study star topology, ring topology, bus topology, tree topology, mesh and hybrid topology. After that we have to see the types of networking. In that we have to study the LAN network, MAN network, WAN network and PAN. Then we have to study a little concept, that is what is internet, what is 3G, what is 4G, what is Wi-Fi and Bluetooth. Then we have to study the difference between intranet and internet. आपण हे सगळे टॉपिक डिटेलमध्ये पाहणार आहोत नंतर. त्यानंतर वी हॅव टू स्टडी द क्रिम्पिंग अँड पंचिंग. इन दॅट वी हॅव टू स्टडी द डिफरंट टाईप्स ऑफ कनेक्टर्स. त्यामध्ये आपल्याला RJ45, देन RJ11 आणि BNC कनेक्टर हे 3 कनेक्टरचा अभ्यास करायचा आहे. देन केबल्समध्ये आपल्याला डिफरंट टाईप्सच्या केबल्स आहेत. इथरनेट आपण ज्यावेळेस लॅन कनेक्शन करतो त्यावेळेस आपल्याला डिफरंट टाईपच्या केबल्स यूज होतात. त्यामध्ये आपल्याला वी हॅव टू यूज ट्विस्टेड पेअर, वी हॅव टू स्टडी ट्विस्टेड पेअर, देन कोॲक्सियल केबल अँड फायबर ऑप्टिक. Then we have to study the color code of Cat5 using 568A or 568B. ह्या 2 मेथडने कलर कोडिंगने कनेक्शन कसे करतात, पंचिंग कसं करतात आणि क्रिम्पिंग कसं करतात हे आपल्याला डिटेलमध्ये पाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्हॉट इज ॲनालॉग सिग्नल अँड डिजिटल सिग्नल. त्यामध्ये आपल्याला सिम्प्लेक्स, हाफ डुप्लेक्स अँड फुल डुप्लेक्स ट्रान्समिशन मेड आपल्याला स्टडी करायची. त्यानंतर वी हॅव टू स्टडी द नेटवर्किंग इक्विपमेंट्स. दॅट इज इन दॅट वी हॅव टू स्टडी मोडेम. व्हॉट इज मोडेम, what is the how the configure the modem. Then we have to study the what is firewall, what is the benefits of firewall. Then we have to study hubs, bridge, routers, gateway, repeaters and switch etc. We have to इतके कंपोनंट्स हे नेटवर्किंग डिव्हाइस आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये स्टडी करायचे. त्यानंतर VLANचं बेसिक आणि कॉन्फिगरेशन. VLAN मीन्स व्हर्च्युअल लॅन. 2 नेटवर्क आयसोलेट करण्यासाठी आपण हे VLANचा यूज करत असतो. त्यानंतर आपल्याला नेटवर्क सिम्युलेशन सॉफ्टवेअर वापरायचं. त्यामध्ये
स्टडी करायचं, नेटवर्क सिम्युलेशन सॉफ्टवेअरचं स्टडी करायचं. त्यामध्ये आपल्याला पॅकेट ट्रेसर हे सॉफ्टवेअर यूज करायचं. पॅकेट ट्रेसर त्याचे डिटेल्स व्हिडिओज मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेले आहे, ते आपण डिटेल्समध्ये पाहून घ्यायचे. पॅकेट ट्रेसर हे खूप खूप महत्त्वाचं सॉफ्टवेअर आहे फॉर CCNA. CCNA जे सर्टिफिकेशन आहे नेटवर्किंगमधलं, त्यामध्येच जी एक्झाम होते ती ओन्ली पॅकेट ट्रेसरवर बेस्ड असते. त्यानंतर वी हॅव टू स्टडी द IP ॲड्रेसेस. इन दॅट वी हॅव टू स्टडी द क्लासेस ऑफ IP ॲड्रेसेस. देन व्हॉट इज IPv4, IPv6, what is the difference between IPv6. Then we have to study the why we required the IPv6. Then what is subnet mask, we have to study in this IP addressing chapter. Then you have to study the other network protocol, that is HTTP, SNTP, LDAP, SSH, then SNMP. हे सगळे नेटवर्किंग प्रोटोकॉल्स आपल्याला स्टडी करायचे. देन यू हॅव टू स्टडी द कॉन्सेप्ट ऑफ DSCP. त्यामध्ये आपल्याला DSCP म्हणजे डायनॅमिक होस्ट कंट्रोल प्रोटोकॉल हा आपल्याला डिटेलमध्ये स्टडी करायचा. त्यानंतर नेक्स्ट चॅप्टरमध्ये शेअरिंग रिसोर्सेस आणि इंटरनेटमध्ये व्हॉट इज ISP, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. त्यानंतर फायरवॉलचं काम काय असतं, UTMचं काम काय असतं, व्हॉट इज प्रॉक्सी सर्व्हर. आणि त्यानंतर VPN म्हणजे व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क. हे कॉन्सेप्ट आपल्याला स्टडी करायचे आहे शेअरिंग रिसोर्सेस इंटरनेटमध्ये. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे आपला नेटवर्क प्रोटेक्शन अँड ट्रबल शूटिंग. त्यामध्ये आपल्याला प्रोटेक्टिंग अ नेटवर्क अँड नेटवर्क परफॉर्मन्स स्टडी आणि हाऊ टू एनहान्स द नेटवर्क परफॉर्मन्स यू हॅव टू स्टडी इन दिस चॅप्टर. देन वी हॅव टू स्टडी द हाऊ टू प्रिव्हेंट द व्हेरियस अटॅक ऑन नेटवर्किंग. हे आपल्याला सगळं ह्या चॅप्टरमध्ये स्टडी करायचं आहे. त्यानंतर वी हॅव टू कॉन्फिगर अ विंडोज सर्व्हर. मग त्यासाठी आपल्याला सर्व्हर म्हणजे काय ते माहीत पाहिजे, सर्व्हर कॉन्सेप्ट. देन हाऊ द कॉन्सेप्ट ऑफ ॲक्टिव्ह डिरेक्टरी अँड DNS. हे आपल्याला सगळं या सर्व्हर विंडोजचं सर्व्हर इन्स्टॉल करताना ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला माहीत पाहिजे. त्यानंतर व्हॉट इज देन वी स्टडी द सेटिंग ऑफ DSCP अँड रिमोट ॲक्सेस इन विंडोज सर्व्हर सिस्टम. त्यानंतर आपण स्टडी करणार आहे लिनक्स सर्व्हर. त्यामध्ये आपल्याला बेसिक कॉन्फिगरेशन माहीत पाहिजे लिनक्सचं. त्यामध्ये कॉन्सेप्ट ऑफ DSCP, DNS आणि वेब सर्व्हर हे आपण सगळं कॉन्फिगरेशन लिनक्स सर्व्हरमध्ये करणार आहोत. त्यानंतर लिनक्स पॅकेज अँड पॅकेज इन्स्टॉलर हे पण आपल्याला लिनक्स सर्व्हरमध्ये सगळं पाहिजे. त्यानंतर नेटवर्क सिक्युरिटीमध्ये मॉडर्न नेटवर्क सिक्युरिटी अँड थ्रेड्स अँड बेसिक नेटवर्क सिक्युरिंग द नेटवर्क ह्या कॉन्सेप्ट आपल्याला पाहिजे नेटवर्क सिक्युरिटीमध्ये. मॉडर्न नेटवर्क सिक्युरिटी कोणत्या आहेत, कोणते थ्रेड्स अटॅक करू शकतात नेटवर्क सिक्युरिटीला, त्यांचं बेसिक नॉलेज आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट चॅप्टर आहे तो इंटरनेट अँड वेब ब्राउझर. यामध्ये आपण पॉप्युलर वेब ब्राउझरचं स्टडी करणार आहोत. त्यानंतर पॉप्युलर सर्च इंजिनचं. त्यानंतर कॉन्सेप्ट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स मेल. त्यामध्ये आपण BCC, CC, इनबॉक्स, आउटबॉक्स आणि स्पॅम या जे फोल्डर्स असतात हे तुमचे मेन रिसीव करणारे आणि तुमचे मेल येणारे आणि जाणारे हे फोल्डर्स असतात. आणि स्पॅम हे एक फोल्डर असतं जे तुम्हाला नको असलेले मेल हे स्पॅममध्ये जातात. आणि बाकीचे व्हॉट इज BCC आणि CCC यांचे बेनिफिट्स काय आणि का करतात मेल पाठवताना हे आपण ते कॉन्सेप्ट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स मेलमध्ये पाहणार आहोत. BCC स्टँड्स फॉर ब्लाइंड कार्बन कॉपी आणि CC स्टँड्स फॉर कार्बन कॉपी. त्यानंतर आपल्याला IT ॲक्ट हा डिटेलमध्ये पाहायचा आहे. त्यामध्ये IT ॲक्ट म्हणजे सायबर लॉ जो 2000 इंडियन पिनल कोड 2000
IT ॲक्ट 2000नुसार इंट्रोड्यूस झालेला आहे. यामध्ये जर तुम्ही सायबर क्राईम केलं असेल तर त्यात तुम्हाला काय पेनल्टी होऊ शकते तर ती त्याच्यात सांगितलेली आहे. कोणत्या सायबर थ्रेडसाठी काय शिक्षा असेल हे ते त्या IT ॲक्टमध्ये सांगितलेलं आहे. थँक्यू.